आपण आता हे खेकडे भाजतोय. हे बघा मी पांग्यासकट हे खेकड्याची ही काढली आहे त्याची. आता मी ह्याच्यात हा थोडासा लाल तिखट हे बनवलेलं आहे मी, अवघड मसाला सगळं बनवलेलं आहे. थोडंसं मीठ, थोडंसं तेल असं टाकून मी हा मसाला बनवलाय. हा आता मी खेकड्यांच्या मध्ये भरणार आणि हा खेकडा तो बंद करणार. बंद करून तो केळीच्या पानावर ठेवून देणार. गंमत अशी आहे की ह्या खेकड्याला मी बाकी काहीच नाही करणार, तो केळीच्या पानांमध्ये बांधून मी त्याला चुलीमध्ये भाजणार आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे खेकड्यांचं करून घ्यायचं. खेकडे जिवंत असल्या कारणाने ते थोडे उघडत नाहीयेत. बघू शकता किती मस्त खेकडी आहेत. एकदम पाणी अक्षरशः त्याच्यातून गळतंय. आता काय होतं, ह्या कवच्याच्या ह्याच्यामध्ये ते खेकडे आहे ना, आतला रस्सा त्या मासामध्ये जाणार. मीठ बीठ मस्तपैकी त्या खेकड्याने लागणार आहे. हे ना जिवंत असल्याने ते जास्त लवकर उघडत नाही. ह्यातलं हे असतं ना, हे काढायचं असतं, पोट बिघडतं. त्याच्यामुळे मी खेकडा उघडते. लहानपणी आमची आजी हे खेकडे, म्हणजे आम्ही खूप लहान होतो, 7वी 8वीला असायचो, तर आम्हाला आमची आजी असे पूर्णपणे खेकडे आम्हाला चुलीत भाजून वगैरे द्यायची. म्हणजे ती तर अशी निकाऱ्यामध्ये वगैरे अशी पुरायची आणि त्याच्यावर खूप निकारे टाकून ते खेकडे ना खूप वेळ त्याच्यामध्ये ठेवून द्यायची. नंतर झाली की आम्हा सगळ्या मुलांना ते एक एक खेकडे काढून द्यायचे. आम्ही ते अक्षरशः भाजत चुलीच्या बाजूला बसूनच ते खेकड्यांमधलं मांस काढून काढून खायचो. ती मजाच वेगळी होती. म्हणजे माहीतच नव्हतं ते कसं करायचं, पण आपल्याला मिळालेला तो एक खेकडा ते जास्तच खूपच मोठं होतं ते त्यावेळेला. आपल्याला एक खेकडा मिळालाय हेच खूप महत्व. खेकड्यांमध्ये कॅल्शियम बऱ्या प्रमाणात असतं, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना आवर्जून खेकडे द्यायचे खायला. कोण म्हणतं खेकडे गरम असतात, कोण म्हणतं हे. ह्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा त्याचे फायदे काय ह्या हिशोबाने मुलांना खायला द्यायचं. बाकी तर मुलं ठरवून काहीच भाज्या वगैरे खायला बघत नाही, पण निदान खेकडे अशा वेळेने काहीतरी बनवून दिलात तर ती एक मजा वेगळी असते. आता मी ह्याच्यावर अजून एक केळीचं पान ठेवून त्याला भाजून घेणार आहे. दुसरं पान टाक त्याचं. नाही तिथं ॲल्युमिनियमचं हे होतं ना, ते असे मस्त शिजणार. माझ्या वेळेला आईने खाल्ले नव्हते ना ती लाकडं ते, तर आई आम्ही अशी भिकारात पुरलेले. ती लाकडं टाकणार. नाही चालेल आहे महेश, चालेल. हो चालेल. ते आता आज गेले तरी चालतील.
हे ना हळूहळू असे उघडेल. हे हा. हे कुठेच तुम्हाला मिळणार नाही, कुठल्या हॉटेलमध्ये पण मिळणार नाही. हे तुम्हाला तुमच्या घरच्या चुलीवरच करावं लागेल. आणि हे तुम्ही असं उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना सोबत घेऊन पण करू शकता. ह्याच्यासाठी काही जास्त मेहनत नसते. फक्त थोडंसं त्यांना तुमच्या ऑब्झर्वेशन मध्येच करायला द्यायचं. कारण की जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांसोबत हे कराल ना, त्यांना गाव आणि गावातली ही मजा नक्कीच आवडेल. आणि हे मग हळू हे जरा शिजले की तुम्ही एका केळीच्या पानावर काढून त्यातलं मांस काढून तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. परातीत काढ आपल्या. काय हे अप्रतिम वास सुटलेला आहे. आता तुम्हाला सांगता येणार नाही आम्हाला, इतका भारी वास येतोय ना. तुम्ही आता बघत असाल आपला हा ते मसाला कुठेच बाहेर गेलेला नाही आहे. उलट तो त्याच्या कवचाच्या आतमध्येच राहिलाय, त्याच्यामध्येच तो शिजणार आणि त्याची एक चव दुप्पट करणार खेकड्याची. हे फांगे असे बाहेर बाहेर पडले तरी चालतील. हे इकडे तुम्ही आणि हो ह्याला तुमचं किंवा निखारे राख लागते किंवा काय, त्याच्यामुळे हे राखेवर लागलेले हे खेकडे वगैरे हे काही तुम्हाला त्रासदायक नाही, तुम्ही खाऊ शकतात. त्याच्यामुळे उलट त्या खेकड्यांची चव दुप्पट होते. त्याच्यामुळे हे असे निखाऱ्यांमध्ये भाजलेले किंवा असे खेकडे खूपच अप्रतिम. हो थांब आई बघ काय काय. चल बघा आता हे आपले झालेले आहेत. हे आता मी याच्यात काढून घेते.
त्याचं कवच करपलं तरी काही वांदा नाही. तुम्ही ही शिवड बघू शकता. इंग्लिश मध्ये ह्याला लॉबस्टर म्हणतात. अतिशय विटॅमिन्सने भरलेली असते ही. अजून कुठे तुमची डांगी असतील डांगी बघायचे, वाया जाऊ द्यायचं नाही. ते गावाखेड्यांमध्ये नाहीतरी कुत्रे वगैरे असतात त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.